मध्ये सुरू आहे आणि त्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. आज या अधिवेशनाचं सूप असणार आहे. या 6व्या दिवशी हे अधिवेशन संपतं आणि दोन्ही सभागृहांमध्ये सत्ताधारी पक्षांतर्फे विदर्भाविषयीचा प्रस्ताव मांडला जाणार आहे. तर विरोधी पक्षातर्फे अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईबद्दल अंतिम आठवडा प्रस्ताव असणार आहे आणि त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधक हे दोघेही पुन्हा आमने-सामने येणार आहेत. आज सरकारतर्फे GST सुधारणा विधेयक देखील मांडलं जाणार आहे. प्रयत्न करत असतो आणि दुसऱ्यांनी काय मतं मांडावीत हा त्यांचा अधिकार आहे. त्याच्यामुळे त्याबद्दल मला नो कॉमेंट्स. त्याच्या संदर्भात पोलीस खातं ते विचार करेल ना की कुणाच्या काय वक्तव्यांच्यामुळं कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती जर बिघडत असेल, अडचण येत असेल, तर त्याच्यामध्ये हा सर्वस्वी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असतो. तो नियमाने ते डिपार्टमेंटचे लोक हाताळतील. दादा, मंत्रिमंडळ विस्तार नक्की कधी होणार हे तरी आता चित्र स्पष्ट होऊ शकतं. आणि खातेवाटपाबाबत काही अजूनही हे आहे की ठरलेलं? मी खरं कालच तुम्हाला सगळ्यांना सुयोगला असताना सांगितलेलं आहे की काही प्रमाणात एखाद दुसरं खातं इकडं तिकडं त्या ठिकाणी होऊ शकतं आणि मंत्रिमंडळाचा विस्तार कधी करायचा हा सर्वस्वी राज्याच्या प्रमुखांचा अधिकार आहे. माग चर्चा होताना असं माझ्या कानावर आलेलं होतं की नागपूरचं अधिवेशन संपेपर्यंत मंत्रिमंडळाचा विस्तार करू नये. आता नागपूरचं अधिवेशन मुख्यमंत्री आणि त्यांचे 6 सहकारी यांनी आजचा दिवस पार पाडला असं आपल्याला सगळ्यांना म्हणता येईल. आणि ते झाल्यानंतर त्यांनी ठरवलं होतं त्यावेळेस तशा पद्धतीनं. माझं स्वतःचं मत आहे 31 डिसेंबर 2019 आधी महाराष्ट्राचं मंत्रिमंडळाचा विस्तार उद्धवजींनी मनामध्ये आणल्यानंतर झालेला असेल. त्याच्यामध्ये आमच्या पक्षाचे कोण मंत्री असतील, कोण राज्यमंत्री असतील, कोण उपमुख्यमंत्री असतील हे संपूर्ण पक्षाचे प्रमुख आदरणीय पवारसाहेब ठरवतील. धन्यवाद दादा. आपण बघतोय की कर्जमाफीबद्दल सकारात्मक निर्णय होईल आणि उद्धव ठाकरेंच्या मनात असेल तर 31 डिसेंबर 2019 पर्यंत आता मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला असेल असं देखील आता अजित पवार यांनी म्हटलंय. बघूया त्यांनी नेमकं कोणकोणत्या मुद्द्यांवर भाष्य केलंय. नाही होणार आहे पण कोण म्हणलं, होणार नाही पण कोण म्हणलं, काहीही घडू शकतं. विदर्भामध्ये अधिवेशन असल्यामुळं विदर्भाच्या बाबतीमध्ये आणि एकंदरीतच राज्यातील शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सुरुवातीलाच हे सरकार येताना आम्ही सकारात्मक आहोत ही भूमिका सातत्याने मुख्यमंत्र्यांनी मांडली, बाकीच्या सगळ्या सहकाऱ्यांनी मांडलेली आणि आजपर्यंतची तशी परंपरा आहे. लोकांचंही लक्ष असतं की बाबा काय पॅकेज कशा पद्धतीचं मिळतं आहे, काय मिळतं आहे. त्या शेवटी हा सर्वस्वी अधिकार राज्याच्या प्रमुख या नात्याने उद्धवजींचा आहे. परंतु मला जो काही अनुभव काही दिवसातला त्यांचा आलेला आहे ते पाहता काहीतरी सकारात्मक बाबी आपल्याला ऐकायला मिळतील, सकारात्मक निर्णय झालेला आपल्याला पाहायला मिळेल. आणि यासंदर्भात अधिक माहिती घेणार आहोत विवेक कुलकर्णी यांचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विवेक, अजितदादा म्हणतात साधारण सकारात्मक निर्णय ऐकायला मिळेल असं वाटतंय. सध्या काय काय चर्चा सुरू आहेत? एकीकडे अधिवेशन संपते आणि मंत्रिमंडळ विस्ताराची तारीख अजून ठरत नाहीये. सत्ताधारी पक्षांकडून एकच दोन गोष्टी म्हटल्या जातात. एक शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, शेतकऱ्यांना दिलासा मिळेल आणि मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. पण ते कधी होणार हे मात्र अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. कारण या अधिवेशनादरम्यान राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना दिलासा देणाऱ्या काही घोषणा केली जातील अशी अपेक्षा होती. मात्र आतापर्यंत तरी सरकारनं त्या दिशेने काही पाऊल टाकले असं दिसत नाही. आजच्या शेवटच्या दिवशी सरकार या संदर्भात काही घोषणा करते का ते पाहावं लागेल. कारण अगदी अधिवेशनाचा पहिला दिवस असेल सोमवारचा, तेव्हापासून भारतीय जनता पक्षानं उद्धव ठाकरे यांनी अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना कोरडभाऊ शेतीसाठी प्रति हेक्टरी 25,000 रुपये आणि बागायती शेतीसाठी प्रति हेक्टरी 50,000 रुपये ही मदत दिली गेली पाहिजे अशी भूमिका घेतली होती. या उद्धव ठाकरेंच्या वक्तव्याची सातत्यानं आठवण भाजपतर्फे सत्ताधारी पक्षाला केली जाते आणि त्यासोबतच मंत्रिमंडळाचा विस्तार हा 23 तारखेला म्हणजे परवाच्या दिवशी होईल अशी चर्चा होती. मात्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात हे दिल्लीला जाणार आहेत आणि आता अजित पवार जसं म्हणाले की 31 डिसेंबर पर्यंत पण मुख्यमंत्र्यांनी मनावर घेतलं तर हा विस्तार होऊ शकेल अशी सावध भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे
मंत्रिमंडळ विस्तार नेमका कधी होणार याविषयीची देखील स्पष्टता नाहीये. दोन्ही गोष्टी सत्ताधाऱ्यांकडून बोलल्या जातात, म्हणजे त्या कधी होणार याविषयी मात्र अजूनही संदिग्ध आहे. निश्चित धन्यवाद विवेक या माहितीबद्दल. आपण बघतोय आज अधिवेशनाचं सूप वाजणार आहे, काही वेळातच कामकाजाला सुरुवात होणार आहे आणि आजचा अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी काय काय घडामोडी घडत आहेत, कशा पद्धतीनं कामकाज चालतं याविषयीचे अधिक अपडेट्स आपण येणाऱ्या बुलेटिन मधून आणि इतर काही वेळातच देखील घेत राहणार आहोत. आपण बघतोय अजित पवारांनी काही वेळापूर्वी संकेत दिलेत की मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या मनात असेल तर 31 डिसेंबर पर्यंत मंत्रिमंडळाचा विस्तार होऊ शकतो. पुन्हा एकदा जातोय आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आता आपल्या सोबत आहेत, प्रवीण दरेकर देखील आता त्यांच्या सोबत आहेत. विवेक, काम हे सरकार करतंय असं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतंय. अंतिम आठवडा प्रस्ताव तुमचा जो आहे तो या संदर्भातला आहे की शेतकऱ्यांना अंतिम आम्ही प्रायोरिटीवर विषय हा शेतकऱ्यांच्या मदतीचाच 25,000 हेक्टरीचा ठेवलाय. आजही अंतिम आठवड्या प्रस्तावामध्ये आमचा प्रामुख्यानं हाच 25,000 हेक्टरी विषय आहे आणि पुन्हा आज जर आम्हाला मनासारखं उत्तर मिळालं नाही तर राईट टू रिप्लायमध्ये या ठिकाणी पुन्हा सरकारला याच विषयावर धारेवर धरण्याचं काम आम्ही करू. आपण बघतोय मंत्रिमंडळ विस्ताराचा अधिकार मुख्यमंत्र्यांचा आहे असं काही वेळापूर्वीच अजित पवार यांनी म्हटलंय. त्यांनी देखील काय काय म्हटलंय ते आपण ऐकलं, कारण 31 डिसेंबरपर्यंत मंत्रिमंडळाचा विस्तार होऊ शकतो असं ते म्हणालेत. पण मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची इच्छा असेल तर हा विस्तार होईल, त्यांनी मनात घेतला तर तो विस्तार होईल अशा पद्धतीचं त्यांनी म्हणणं मांडलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की इकडे हिवाळी अधिवेशन सुरू आहे ज्याचा आज समारोप होणार आहे आणि आज विरोधक आणि सत्ताधारी निश्चितच आक्रमक असतील. विरोधकांकडे महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो म्हणजे शेतकरी कर्जमाफीचा आणि याबद्दल सरकार काही घोषणा करतय का याकडे देखील लक्ष असणार आहे. आपल्याला माहिती आहे कालच एक फोटो सेशन देखील झालंय आणि यावेळेला